नमस्कार. मी श्री सुशील अनंत म्हात्रे, संचालक म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आज आपण 12वी सायन्सचा केमिस्ट्रीचा चॅप्टर बघणार आहोत. इलेक्ट्रोकेमिस्ट्री चॅप्टरचं नाव आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्री. आणि त्यामध्ये आपण 2 सेल घेणार आहोत. एक लेड स्टोरेज बॅटरी आणि घेणार निकेल कॅडमियम सेल, निकॅड. 2 बघणार आपल्याला. एक लेड स्टोरेज बॅटरी आणि एक सेकंड निकेल कॅडमियम सेल. त्यातला पहिला पॉईंट आहे लेड स्टोरेज बॅटरी. त्याला अजून एक नाव आहे लेड ॲक्युम्युलेटर. याचं अजून एक नाव काय बोला, लेड ॲक्युम्युलेटर. मग लेड स्टोरेज बॅटरी काय? इट फंक्शन ॲज बोथ गॅल्व्हॅनिक सेल ॲज वेल ॲज इलेक्ट्रोलिटिक सेल. इट फंक्शन ॲज करणारा गॅल्व्हॅनिक सेल म्हणजे केमिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकमध्ये होतं आणि इलेक्ट्रोलिटिक सेल म्हणजे काय बोला, इलेक्ट्रिकचं रूपांतर केमिकलमध्ये होतं. मग ज्या वेळेला डिस्चार्जिंग असते, हा जो सेल असतो तो डिस्चार्ज होतो. ज्यावेळेला हा सेल डिस्चार्ज होतो तेव्हा काय होतं बोला, केमिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकमध्ये होतं. जेव्हा ही बॅटरी डिस्चार्ज होते म्हणजे काय, केमिकल एनर्जीज कन्वर्ट इंटू काय बोला, इलेक्ट्रिक एनर्जी, आणि याला म्हणतो आपण गॅल्व्हॅनिक सेल. आणि ज्या वेळेला बॅटरी रिचार्ज होते म्हणजे इलेक्ट्रिसिटी घेते, म्हणजे इलेक्ट्रिक एनर्जी कन्वर्ट इंटू करणार आहे केमिकल एनर्जी, त्याला म्हणतो आपण इलेक्ट्रोलिटिक सेल. पुन्हा नीट आहे. लेड स्टोरेज बॅटरी ॲक्ट्स ॲज गॅल्व्हॅनिक सेल व्हाईल डिस्चार्जिंग आणि ॲक्ट्स ॲज करणार आहे इलेक्ट्रोलिटिक सेल व्हाईल चार्जिंग. कळतंय? चार्जिंग असेल त्यावेळेला तो काय बोला, इलेक्ट्रोलिटिक सेल म्हणून ॲक्ट होतो, आणि डिस्चार्जिंग असेल तेव्हा तो गॅल्व्हॅनिक सेल म्हणून ॲक्ट होतो. मग पहिला आपण डिस्चार्जिंगचा भाग बघायचा. पुन्हा बघा, पॉईंटचं नाव घेतलं आपण लेड स्टोरेज बॅटरी. मग लेड स्टोरेज बॅटरी करणार आहे डिस्चार्जसाठी. डिस्चार्ज होत असताना केमिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकमध्ये होतं, म्हणजे तो गॅल्व्हॅनिक सेल आहे. आणि याच्या कम्प्लीट उलट रिचार्ज होताना काय बोला, इलेक्ट्रिक इज कन्वर्ट इंटू करणार आहे केमिकल, त्याला म्हणतो आपण इलेक्ट्रोलिटिक सेल. पहिला भाग बघणार आहोत आपण डिस्चार्जचा. आता पहिल्या ज्या रिॲक्शन आहेत त्या काय बोला, डिस्चार्जच्या रिॲक्शन आहेत. बघा, डिस्चार्जची रिॲक्शनसाठी म्हणजे कुठला आपला सेल आहे बघा, लेड ॲक्युम्युलेटर किंवा लेड स्टोरेज करणारा सेल. आता कन्स्ट्रक्शन याचं बघा. पहिलं बघा, लेड स्टोरेज सेल इट फंक्शन ॲज बोथ गॅल्व्हॅनिक ॲज वेल ॲज इलेक्ट्रोलिटिक सेल. पहिलं वाक्य, इट फंक्शन ॲज काय घेतलं आपण, गॅल्व्हॅनिक पण सेल ॲज वेल ॲज इलेक्ट्रोलिटिक सेल. आता पहिला पार्ट डिस्चार्जिंगचा आपला. कन्स्ट्रक्शन, याच्यामध्ये लेड प्लेट आहे. लेड प्लेटवर स्पॉन्जी लेड आहे. लेड प्लेट आहे त्याच्यावर स्पॉन्जी लेड. इट ॲक्ट्स ॲज ॲनोड दॅट इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड. कन्स्ट्रक्शनचं पहिलं वाक्य, याच्यामध्ये इट कन्सिस्ट लेड प्लेट विथ स्पॉन्जी लेड ॲक्ट्स ॲज ॲनोड दॅट इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड. पुन्हा बघा, कन्स्ट्रक्शनचं पहिलं वाक्य, लेड प्लेटवर स्पॉन्जी लेड आहे. इट ॲक्ट्स ॲज ॲनोड दॅट इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड. दुसरं वाक्य, लेड प्लेट विथ करणारा लेड ऑक्साईड. लेड प्लेट विथ PbO2 ॲक्ट्स ॲज कॅथोड दॅट इज करणार आहे पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. नीट बघा, निगेटिव्ह कोण घेतला आपण, लेड प्लेट विथ स्पॉन्जी लेड ॲक्ट्स ॲज ॲनोड दॅट इज निगेटिव्ह प्लेट. आणि लेड प्लेट विथ लेड ऑक्साईड दॅट इज करणार PbO2 इट ॲक्ट्स ॲज काय बोला, पॉझिटिव्ह, दॅट इज काय घेतलं आपण, कॅथोड घेतला. ओके. आता तिसरं वाक्य, पहिलं वाक्य ॲनोड कोण आहे, दुसरं वाक्य करणार आहे कॅथोड कोण आहे. आता याचा करणार सरफेस एरिया वाढवण्यासाठी आपण नंबर ऑफ प्लेट वाढवतो. तो इन्क्रीज करणारा सरफेस एरिया काय बोला, नंबर ऑफ प्लेट्स आपण वाढवतो. आणि त्या प्लेट्स आहेत त्या आपण अल्टरनेटली प्लेस करतो. लेड प्लेट विथ स्पॉन्जी लेड, नंतर का लेड प्लेट विथ काय बोला, लेड ऑक्साईड, म्हणजे आपण अल्टरनेटली प्लेस करतो. पहिलं वाक्य बघा, पुन्हा पहिल्यापासून बघा. पॉईंटचं नाव आहे लेड स्टोरेज सेल. हा सेल ॲक्ट्स ॲज गॅल्व्हॅनिक ॲज वेल ॲज करणारा आहे इलेक्ट्रोलिटिक सेल. आता आपण डिस्चार्जिंगचा पार्ट बघतो. आपण काय होतो, आपण डिस्चार्जिंगचा पार्ट. मग डिस्चार्जिंगच्या पार्टमध्ये पहिलं कन्स्ट्रक्शन आपण पार्ट होतो. त्याच्यामध्ये काय कन्स्ट्रक्शन बघा, इट कन्सिस्ट लेड प्लेट विथ स्पॉन्जी लेड
acts as anode, that is negative electrode. पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, लेड प्लेट विथ लेड ऑक्साइड acts as करणारा पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड म्हणजे कॅथोड. तिसरं वाक्य, टू इन्क्रीज सरफेस एरिया नंबर ऑफ प्लेट आपण इन्क्रीज करतो. चौथं वाक्य, दीज प्लेट्स आर अरेंज करणारा अल्टरनेटली. या ज्या प्लेट आहेत त्या करणारा अल्टरनेटली आपण अरेंज केल्यात. हे 4 वाक्य झालं. 5वं वाक्य, या ज्या प्लेट ज्या आहेत त्या आपण ॲक्युएस सोल्युशन ऑफ 38% सल्फ्युरिक ॲसिड बाय मास. इट इज डीप इन ॲक्युएस सोल्युशन ऑफ 38% ऑफ करणारा सल्फ्युरिक ॲसिड विथ करणारा डेन्सिटी आहे त्याची 1.2 ग्रॅम पर मिलीलिटर. पुन्हा नीट आहे का पहा. पहिलं वाक्य, याच्यामध्ये लेड प्लेट आहे विथ लेड करणारा स्पॉन्जी लेड ॲक्ट्स ॲज ॲनोड, दॅट इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड. दुसरं वाक्य, लेड प्लेट विथ करणारा PbO2 ॲक्ट्स ॲज कॅथोड, दॅट इज पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. तिसरं वाक्य, टू इन्क्रीज सरफेस एरिया नंबर ऑफ करणारा प्लेट आपण इन्क्रीज करतो. चौथं वाक्य, या प्लेट आपण अल्टरनेटली अरेंज करतो. 5वं वाक्य, या सगळ्या ज्या प्लेट आहेत त्या का आपण करणार आहे ॲक्वियस सोल्युशन ऑफ 38% बाय मास ऑफ करणार आहे सल्फ्युरिक ॲसिड आणि 1.2 करणार आहे ग्रॅम पर मिलीलिटर ही त्याची डेन्सिटी आहे. हा झाला कन्स्ट्रक्शनचा भाग. पुन्हा नीट बघा, सुंदर आहे बघा. पॉईंटचं नाव काय बोला, लेड स्टोरेज सेल. पहिलं वाक्य, इट ॲक्ट्स ॲज गॅल्व्हॅनिक सेल ॲज वेल ॲज काय ते बोला आपण इलेक्ट्रोलिटिक सेल. आता आपण याचं डिस्चार्जिंगचा पार्ट बघणार आहोत. डिस्चार्जिंग विषयी बघायचं आहे. आता कन्स्ट्रक्शन. पहिलं वाक्य, इट कन्सिस्ट लेड प्लेट विथ स्पॉन्जी लेड ॲक्ट्स ॲज ॲनोड, दॅट इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड. दुसरं वाक्य आहे बोला आपण करणार लेड प्लेट विथ लेड ऑक्साइड ॲक्ट्स ॲज कॅथोड, दॅट इज करणार आहे पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. तिसरं वाक्य, तो इन्क्रीज सरफेस एरिया नंबर ऑफ प्लेट आपण इन्क्रीज करतो. चौथं वाक्य, दीज प्लेट्स आर अल्टरनेटली प्लेस. 5वं वाक्य, दीज प्लेट्स आर डीप इन 38% करणार आहे ॲक्वियस सोल्युशन ऑफ सल्फ्युरिक ॲसिड. आणि 6वं वाक्य घेतलं आपण, त्याची काय बोला आपण डेन्सिटी घेतली आपण 1.2. त्याची करणारा डेन्सिटी 1.2 ग्रॅम पर मिलीलिटर. हे झालं कन्स्ट्रक्शन ऑफ काय घेतलं आपण, लेड ॲक्युम्युलेटर. आता रिॲक्शन बघायची. त्याच्यामध्ये बघा नोटेशन ऑफ सेल बघायचं आहे. नोटेशन ऑफ सेल एकदम सिम्पल बघा. नोटेशन ऑफ सेल, ॲनोड कोण आहे PB, कॅथोड कोण आहे PB वर PbO2चा मारा. पुन्हा बघा, ॲनोड कोण आहे PB, कॅथोड कोण आहे PbO2 आणि त्यावर PB आणि त्यावर PbO2चा मारा. मध्ये कोण आहे सल्फ्युरिक ॲसिड. पण सल्फ्युरिक ॲसिडचं मुळे PBचं रूपांतर PbSO4 मध्ये होतं आणि इकडं PbO2चं पण रूपांतर PbSO4 मध्ये होतं. मग सेल कसा लिहायचा, नोटेशन ऑफ सेल. पहिला PB, सिंगल वर्टिकल लाईन PbSO4, सिंगल वर्टिकल लाईन सल्फ्युरिक ॲसिड 38%. नंतर सिंगल वर्टिकल लाईन मध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्ट घेतलं बोला आपण PbSO4. सिंगल वर्टिकल लाईन पुढे घेतलं बोला आपण PbO2 आणि सिंगल वर्टिकल लाईन करणारा PB. पुन्हा नीट आहे का बा, सेल कसा रिप्रेझेंट करतो बा, PB, सिंगल वर्टिकल लाईन PbSO4, सिंगल वर्टिकल लाईन 38% सल्फ्युरिक ॲसिड, सिंगल वर्टिकल लाईन पुढे घेतलं बोला आपण PbSO4, पुढे सिंगल वर्टिकल लाईन PbO2 आणि पुढे सिंगल वर्टिकल लाईन करायला बोला PB. पुन्हा बघा, या टोकाला कोण PB, या टोकाला कोण बोला PB, त्या अगोदर PbO2. कसं आहे, हा कोण बोला PB आणि हा कोण बोला PB आणि PbO2. मध्ये परफेक्ट कोण आहे सल्फ्युरिक ॲसिड आणि त्या साईडला कोणच बोलता येईल बोला PbSO4. मग सेल कसा रिप्रेझेंट करता येईल बोला, PB हा सॉलिड आहे, त्याच्यानंतर काय बोला PbSO4 तोही सॉलिड असेल, नंतर करणारा H2SO4 तो काय असेल ॲक्वियस असेल, नंतर PbSO4 तो सॉलिड असेल, सिंगल वर्टिकल लाईन करणारा PbO2 तो पण सॉलिड असेल, सिंगल वर्टिकल लाईन PB. हे झालं सेल रिप्रेझेंटेशन. पुन्हा बघा आपला हा पार्ट नीट बघा, पुन्हा हा पार्ट बघा. पॉईंटचं नाव काय घेतलं बोला आपण, लेड स्टोरेज सेल.
पहिलं वाक्य इट ॲक्ट्स ॲज गॅल्व्हॅनिक सेल म्हणजे केमिकलचं रूपांतर इलेक्ट्रिकमध्ये, ॲज वेल ॲज काय ते बोला इलेक्ट्रोलिटिक सेल म्हणजे काय बोला इलेक्ट्रिकचं रूपांतर केमिकलमध्ये. कन्स्ट्रक्शन पहिलं वाक्य, याच्यामध्ये लेड प्लेट आहे, लेड प्लेटवर काय घेतलं स्पॉन्जी लेड घेतलं, तो ॲक्ट्स ॲज ॲनोड दॅट इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड. दुसरं वाक्य, लेड प्लेटवर PbO2चा मारा केलेला आहे विच ॲक्ट्स ॲज कॅथोड दॅट इज पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. तिसरं वाक्य, तो इन्क्रीज सरफेस एरिया का बोला नंबर ऑफ प्लेट्स आपण इन्क्रीज केलेल्या आहेत. चौथं वाक्य, या प्लेट्स आपण अल्टरनेटली अरेंज केलेल्या आहेत. पाचवं वाक्य, इट इज डीप इन करणारा ॲक्वियस सोल्युशन ऑफ 38% ॲक्वियस काय तर बोला आपण H2SO4 हॅव्हिंग स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती दिली 1.2 ग्रॅम पर मिलीलिटर. याच्यानंतर नोटेशन घेतलं आपण PB सिंगल वर्टिकल लाईन PbSO4, सिंगल वर्टिकल लाईन H2SO4, सिंगल वर्टिकल लाईन करणार आहे PbSO4, सिंगल वर्टिकल लाईन घेतलं बोला आपण PbO2 आणि सिंगल वर्टिकल लाईन करणार आहे PB. हा झाला सेल नोटेशन. आता सेल रिॲक्शन ॲनोडला काय होतं आणि कॅथोडला काय होतं. आता सेल रिॲक्शन, आता ॲट ॲनोड मग ॲनोडला नेहमी काय होतं त्या ठिकाणी ॲनोडच्या ठिकाणी ऑक्सिडेशन होतं. पहिलं ॲनोडला कोण आहे, ॲनोडला PB आहे, मग त्याचं PBचं ऑक्सिडेशन होऊन आपल्याला काय मिळतं PB2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. PBचं ऑक्सिडेशन होऊन आपल्याला काय म्हणतं PB इज ऑक्सिडाइज टू गिव्स काय बोला PB2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. मग रिएक्शन काय बोला PB गिव्स PB2 प्लस काय बोला 2 इलेक्ट्रॉन आणि ते PB2 प्लस आयन काय घेतील सल्फ्युरिक ॲसिड मधले SO4 घेतील. मग काढणारा PB2 प्लस SO4 2 मायनस इट गिव्स PbSO4. सिंपल रिॲक्शन बघा, सिंपल रिॲक्शनचा पाठ बघा. PB गिव्स PB2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स, PB2 प्लस SO4 इट गिव्स काय बोला PbSO4. मग रिॲक्शन कशी होईल बोला PB अधिक SO4 2 मायनस इट गिव्स काय बोला PbSO4 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. याला म्हणतो ॲनोडिक रिॲक्शन. पुन्हा नीट आहे का बा, ॲनोड पाशी काय होतं बघा, कोण आहे PB ऑक्सिडाइज टू गिव्स PB2 प्लस, मग PB गिव्स PB2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स आणि PB2 प्लस कोणाला कंबाईन होतील बोला SO4 2 मायनसला इट गिव्स का बोला PbSO4. फक्त दोघांची बेरीज मारायची आहे, मग तुम्हाला नेट ॲनोडिक रिॲक्शन मिळणार आहे. मग रिॲक्शन काय असेल बोला PB प्लस SO4 2 मायनस इट गिव्स PbSO4 आणि काय बोला त्या ठिकाणी काय बोला 2 इलेक्ट्रॉन. ही झाली नेट ॲनोडिक रिॲक्शन. पुन्हा बघा नेट ॲनोडिक रिॲक्शन, PB गिव्स PB2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स, PB2 प्लस अधिक SO4 2 मायनस गिव्स का बोला PbSO4. PB2 प्लस कॅन्सल, मग राहते का बोला PB प्लस SO4 2 मायनस इट गिव्स PbSO4 प्लस का बोला 2 इलेक्ट्रॉन. त्याला म्हणतो नेट ॲनोडिक रिॲक्शन. आता आपल्याला नेट कॅथोडिक रिॲक्शन बघायची. कॅथोडिक रिॲक्शन, मग कॅथोडला कोण आहे PBवर PbO2चा मारा म्हणजे PbO2 आहे. तो काय करणार ते 2 इलेक्ट्रॉन घेणार, PB ॲक्सेप्ट करणार आहे, ते 2 इलेक्ट्रॉन जे ॲनोडकडनं आले ते कुणातील बोला कॅथोडकडे, मग PbO2 ते 2 इलेक्ट्रॉन घेणार अधिक H प्लस, बॅलन्स आपण 4H प्लस घेतो अधिक H प्लस, PbO2 अधिक H प्लस म्हणजे 4H प्लस अधिक ते 2 इलेक्ट्रॉन घेतल्यावर का त्या ठिकाणी काय होतं बोला, तो काय होतो बोला PbO2 प्लस काय होतं घेतो आपण 2 इलेक्ट्रॉन घेतले अधिक काय बोला 4H प्लस इट गिव्स का बोला Pb2 प्लस का बोला 2H2. सिंपल रिॲक्शन बघा. कॅथोडला कोण आहे PbO2, तो काय घेणार 2 इलेक्ट्रॉन, ॲनोडने दिलेलं 2 इलेक्ट्रॉन घेणार. मग Pb2 का बोला PbO2 अधिक हे 2 इलेक्ट्रॉन अधिक 4H प्लस इट गिव्स Pb2 प्लस काय घेतलं बोला ट्वाइस H2O इट गिव्स का बोला Pb2 प्लस का बोला ट्वाइस H2O आणि हे Pb2 प्लस कंबाईन विथ का बोला SO4 2 मायनस इट गिव्स का बोला PbSO4. आणि दोघांची आपण रिॲक्शन आपण ॲड केली, दोन्ही रिॲक्शन आपण ॲड केलं का बोला PB त्या ठिकाणी काय बोला ती रिॲक्शन आपण ॲड केली बघा मिळतं PbO2 प्लस 4H प्लस, बघा नीट बघा PbO2 प्लस 4H प्लस SO4 2 मायनस अधिक 2 इलेक्ट्रॉन इट गिव्स का बोला PbSO4
अधिक ट्वाइस H2O. बघा कळलं नसेल बघा, सिंपल आहे बघा. ॲनोडला कोण आहे? पीबी. ॲनोड काय करतो बोला, दोन ऑक्सिडेशन, दोन इलेक्ट्रॉन देतो. मग काय बोला, पीबी गिव्स Pb2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. Pb2 प्लस कोणा कंबाईन होतात बोला, SO4 मायनसला. इट गिव्स काय बोला, PbSO4. मग पहिल्यामध्ये Pb2 प्लस कॅन्सल, मग Pb प्लस SO4 मायनस, इट गिव्स काय बोला, PbSO4 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. ही नेट ॲनोडिक रिॲक्शन आहे. आता नेट कॅथोडिक रिॲक्शन. कॅथोडला कोण आहे? PbO2. तो कोण घेणार? हे दोन इलेक्ट्रॉन घेणार. अजून काय घेणार बोला, H प्लस 4H+ आयन घेणार. इट बिकम का बोला, Pb2 प्लस अधिक ट्वाइस H2 आणि Pb2 प्लस अधिक SO4 मायनस, इट गिव्स मिळतं आपल्याला PbSO4. काय मिळतं आपल्याला? PbSO4 मिळतं आपल्याला. आता हे दोन्ही आपण बेरीज मारल्या तर कॅथोडला कोणतं बोला, PbO2 अधिक त्याने दोन इलेक्ट्रॉन घेतले अधिक 4H+ अधिक SO4 मायनस त्याने घेतले, मग होईल का बोला, PbSO4 अधिक H2O. कॅथोडला कोण आहे? PbO2. त्यांनी काय घेतले? दोन इलेक्ट्रॉन. अधिक कोण घेतलं त्या ठिकाणी? 4H+. अधिक कोण घेतला? SO4 मायनस. इट गिव्स काय मिळतं आपल्याला? PbSO4 अधिक काय बोला, ट्वाइस H2. याला म्हणतो नेट कॅथोडिक रिॲक्शन. याला म्हणतो आपण नेट कॅथोडिक रिॲक्शन. फक्त त्याची बेरीज मारायची आहे. डावी अधिक डावी बरोबर उजवी अधिक उजवी. ॲनोडिक अधिक का बोला, कॅथोडिक. पुन्हा हा पाठ पुन्हा बघा. पहिलं वाक्य, पॉईंटचं नाव काय घेतलं बोला आपण, लेड ॲक्युम्युलेटर. पहिलं वाक्य, इट ॲक्ट्स ॲज गॅल्व्हॅनिक सेल ॲज वेल ॲज इलेक्ट्रोलिटिक सेल. कन्स्ट्रक्शनचं पहिलं वाक्य. याच्यामध्ये काय घेतलं बोला आपण, लेड प्लेट विथ स्पॉन्जी लेड ॲक्ट्स ॲज काय म्हणतो, ॲनोड म्हणजे निगेटिव्ह इलेक्ट्रोड. दुसरं वाक्य, लेड प्लेट विथ PbO2 acts as cathode that is positive electrode. तिसरं वाक्य, टू इन्क्रीज सरफेस एरिया. काय बोला आपण, टू इन्क्रीज सरफेस एरिया नंबर ऑफ प्लेट आपण काय बोला, वाढवल्या. त्या प्लेट चौथं काय बोला, प्लेट सारखा बोला, अल्टरनेटली प्लेस. पाचवं वाक्य, दिस प्लेट्स आर करणार डीप इन करणार आहे 38% करणार आहे ॲक्वियस सोल्युशन ऑफ सल्फ्युरिक ॲसिड हॅव्हिंग स्पेसिफिक ग्रॅव्हिटी 1.2 ग्रॅम पर ml. आता सेल रिॲक्शन कशी लिहिणार बोला आपण, Pb सिंगल वर्टिकल लाईन PbSO4, सिंगल वर्टिकल लाईन H2SO4, सिंगल वर्टिकल लाईन PbSO4, सिंगल वर्टिकल लाईन PbO2 आणि सिंगल वर्टिकल लाईन करणारा त्या ठिकाणी काय होतं आपण Pb. आता रिॲक्शन, ॲनोड. ॲनोडला कोण आहे? ॲनोडला कोण आहे? Pb. मग Pb ऑक्सिडाइज टू गिव्स Pb2 प्लस आणि दोन इलेक्ट्रॉन्स. मग रिॲक्शन काय बोला, Pb गिव्स Pb2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. हे Pb2 प्लस कंबाईन्स होत काय बोला, सल्फ्युरिक ॲसिड मधलं SO4 मायनस टू गिव्स काय बोला, PbSO4. पुढची रिॲक्शन Pb2 प्लस SO4 मायनस इट गिव्स काय बोला, PbSO4. मग दोघांची बेरीज मारली तर Pb2 प्लस कॅन्सल, मग हातात काय बोला, Pb प्लस SO4 मायनस, इट गिव्स आपल्याला काय म्हणतो बोला, PbSO4 प्लस 2 इलेक्ट्रॉन. याला म्हणतो नेट ॲनोडिक रिॲक्शन. आता पुढचा पाठ, कॅथोडला कोण आहे? PbO2. मग PbO2 काय घेईल बोला, ॲनोडने दिलेले दोन इलेक्ट्रॉन घेणार. मग PbO2 अधिक 2 इलेक्ट्रॉन अधिक काय बोला, सल्फ्युरिक ॲसिड म्हणजे H+ आयन घेईल म्हणजे 4H+. PbO2 अधिक 2 इलेक्ट्रॉन अधिक 4H+, इट गिव्स आपल्याला Pb2 प्लस आपल्याला मिळतो काय बोला, ट्वाइस H2. आणि हे Pb2 प्लस SO4 मायनस, इट गिव्स काय बोला, PbSO4. मग आपण रिॲक्शन कॅथोडिक रिॲक्शन आपण नेट केली. मग काय बोला, PbO2 कॅथोडला कोण PbO2 दोन इलेक्ट्रॉन 4H आणि SO4 मायनस. मग काय बोला, PbO2 प्लस 4 H प्लस काय घेतलं बोला आपण 2 इलेक्ट्रॉन्स अधिक कोण घेतलं बोला, SO4 मायनस, इट गिव्स आपल्याला काय मिळतो बोला, PbSO4 आणि त्या ठिकाणी काय मिळतो आपल्याला बोला, ट्वाइस H2. हे झालं नेट ॲनोडिक, ही झाली नेट कॅथोडिक रिॲक्शन. आणि मगाशी काय म्हटलं आपण, नेट काय घेतलं आपण, ॲनोडिक. आता फक्त दोघांची बेरीज मारायची, नेट ॲनोडिक आणि नेट कॅथोडिक, डावी अधिक डावी बरोबर उजवी अधिक उजवी. मग ती रिॲक्शन कशी बोला, ओव्हरऑल रिॲक्शन नेट कशी नेट रिॲक्शन येईल बोला, Pb प्लस कोण, PbO2 प्लस ट्वाइस H2SO4, Pb प्लस PbO2
प्लस काय म्हटलं बोला ट्वाइस H2SO4, इट गिव्स काय मिळतं बोला ट्वाइस PbSO4 आणि अधिक काय बोला ट्वाइस H2O. मग नेट रिॲक्शन काय बोला Pb अधिक PbO2 अधिक ट्वाइस H2SO4, इट गिव्स ट्वाइस PbSO4 अधिक काय बोला ट्वाइस H2O, अधिक काय बोला ट्वाइस H2O. ही झाली नेट काय बोला रिॲक्शन फॉर डिस्चार्जिंग. हे काय बोला नीट बा Pb अधिक PbO2 अधिक 2 इलेक्ट्रॉन अधिक काय बोला ट्वाइस H2SO4 पुन्हा Pb अधिक PbO2 अधिक 2 H2SO4, इट गिव्स काय मिळतं आपल्याला 2 PbSO4 अधिक ट्वाइस H2O. या रिॲक्शन मध्ये सल्फ्युरिक ऍसिडचं रूपांतर कशामध्ये होतं पाण्यामध्ये होतं. सल्फ्युरिक ऍसिड का बोला गेट करणार आहे कन्व्हर्ट इनटू का बोला वॉटर आणि म्हणून ती बॅटरी डाऊन होत जाते. याच्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड कन्झ्युम केलं जातं म्हणजे इलेक्ट्रिसिटी टू जनरेट इलेक्ट्रिसिटी काय घेतलं बोला आपण H2SO4 काय होतो बोला कन्झ्युम होतो आणि इट इज कन्व्हर्टेड इनटू का बोला वॉटर आणि मग त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी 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 होत जातं आणि मग आपण त्याला म्हणतो डिस्चार्ज बॅटरी होते. हा डिस्चार्जिंगचा भाग. पुन्हा बघा आपली नेट रिॲक्शन कुठली फायनलेशन Pb अधिक PbO2 अधिक H2SO4 म्हणजे ट्वाइस H2SO4, इट गिव्स का बोला ट्वाइस PbSO4 अधिक का बोला ट्वाइस H2O. मग साध्या भाषेमध्ये सल्फ्युरिक ऍसिडचं रूपांतर पाण्यामध्ये होतं. सल्फ्युरिक ऍसिडचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत जातं आणि म्हणून त्या सेलचं पोटॅन्शियल काय होतं बोला कमी कमी होत जातं. म्हणजे सल्फ्युरिक ऍसिडचं पोटॅन्शियल का कमी कमी झाल्यानंतर काय बोला त्या सेलचं पोटॅन्शियल काय होतं बोला कमी कमी होत जातं आणि सल्फ्युरिक ऍसिड इज कन्व्हर्टेड टू काय बोला आपण वॉटर. हा झाला डिस्चार्जिंगचा पार्ट. आता या सेलचं EMF किती आहे बोला 2 व्होल्ट. या सेलचं EMF 2 व्होल्ट पण 2 व्होल्ट पेक्षा तो खाली खाली आला तो 1.8 व्होल्टवर आला की त्याला चार्ज करावा लागेल. तो जर 1.8 व्होल्टला आला तर आपल्याला चार्ज करावा लागेल आणि चार्ज करण्यासाठी 2 व्होल्टपेक्षा जास्त असलेली बॅटरी पाहिजे. याचं पोटेन्शियल किती आहे 2 व्होल्ट. याला चार्ज करण्यासाठी का बोला बॅटरी ग्रेटर दॅन का बोला 2 व्होल्ट. बॅटरी ग्रेटर दॅन का बोला 2 व्होल्ट. हा झाला डिस्चार्जिंगचा पार्ट. हा झाला काय बोला आपला डिस्चार्जिंगचा पार्ट. आता चार्जिंगचा पार्ट. हा झाला डिस्चार्जिंगचा पार्ट. का बोला चार्जिंगचा पार्ट. चार्जिंगला पण त्याच रिॲक्शन फक्त उलट्या आणि रिव्हर्स. बघा हा पार्ट झाला आपला डिस्चार्जिंगचा. चार्जिंगला पण त्याच रिॲक्शन पण उलट रिव्हर्स रिॲक्शन. म्हणजे ॲनोड असेल ऑक्सिडेशन ॲट ॲनोड मग ॲनोडला कॅथोडची रिव्हर्स रिॲक्शन. पहिलं ऑक्सिडेशन कुठं होतं बोला ॲट ॲनोड. ऑक्सिडेशन कुठं होतं बोला ॲट ॲनोड. आता हा ॲनोड आता मगाशी निगेटिव्ह होता आता ॲनोड का असेल बोला पॉझिटिव्ह. मगाशी ॲनोड कसा होता बोला निगेटिव्ह आता ॲनोड का बोला पॉझिटिव्ह. मगाशी ॲनोडवर कोण होता बोला Pb आता ॲनोडवर कोण असेल बोला PbO2 पण ती पण रिॲक्शन कशी असेल रिव्हर्समध्ये ती रिॲक्शन असणार आहे. पुन्हा नीट बघा चार्जिंगमध्ये चार्जिंगच्या रिॲक्शन डिस्चार्जिंगच्या उलट ॲनोडचा कॅथोड कॅथोडचा ॲनोड आणि त्याही उलट रिॲक्शन रिव्हर्स. रिॲक्टंट गिव्स प्रोडक्ट मग प्रोडक्ट गिव्स काय बोला रिॲक्टंट या टाईपमध्ये असते. मग काय बोला त्या चार्जिंगच्या रिॲक्शन. पुन्हा नीट बघा डिस्चार्जिंगच्या आपण रिॲक्शन बघितल्या. मग डिस्चार्जिंगच्या रिॲक्शन आता चार्जिंगच्या रिॲक्शन. डिस्चार्जिंगला ॲनोडला कोण होता झिंक तो निगेटिव्ह होता. आता कायला ॲनोडला कोण असेल बोला डिस्चार्जिंगला ॲनोडला कोण होता झिंक नाही कोण होता बोला Pb. तो आता ॲनोडचा तो निगेटिव्ह होता का बोला पॉझिटिव्ह आता का बोला PbO2 होईल. आता काय बोला PbO2 राहील आणि ती पण रिव्हर्स रिॲक्शन असेल. ती रिॲक्शन कशी आपण त्यावर रिॲक्शन कुठे बघितली बघा PbO2 अधिक काय तर बोला 4H प्लस अधिक SO4 2- इट गिव्स प्लस का बोला 2 इलेक्ट्रॉन इट गिव्स का बोला PbSO4 अधिक का बोला ट्वाइस H2O. मगाची रिॲक्शन कॅथोडची का होती PbO2 प्लस 4H प्लस 2 इलेक्ट्रॉन अधिक ट्वाइस H2O अधिक 2 इलेक्ट्रॉन्स इट गिव्स आपल्याला काय मिळतो बोला PbSO4 अधिक का बोला ट्वाइस H2O. आता हीच रिॲक्शन उलटी ॲनोडला होईल. काय बोला PbSO4 अधिक ट्वाइस H2O इट गिव्स आपल्याला मिळतो PbO2 प्लस 4H प्लस काय बोला SO4 2- प्लस काय बोला 2 इलेक्ट्रॉन. रिॲक्शन पार्ट करण्याच्या पार्ट साधी गोष्ट आहे बघा. ॲनोडच्या रिॲक्शन कॅथोडला लिहायच्या कॅथोडच्या रिॲक्शन ॲनोडला लिहायच्या पण उलट लिहायच्या त्या. म्हणजे आपण ऑक्सिडेशनची रिॲक्शन कुठली घेतली आता बघा या ठिकाणी चार्जिंगसाठी ऑक्सिडेशनची रिॲक्शन कुठली घेतली मगाची जी रिडक्शन होती ती उलटी रिॲक्शन. मग काय बोला PbSO4 प्लस काय बोला ट्वाइस H2O
इट गिव्स आपल्याला काय मिळतं बोला PbO2 प्लस काय बोला 4H प्लस काय बोला SO42 मायनस प्लस काय बोला 2 इलेक्ट्रॉन्स. ही झाली ॲनोडची रिॲक्शन. ही झाली ॲनोडची रिॲक्शन. मग अशी ॲनोड निगेटिव्ह होता, आता ॲनोड पॉझिटिव्ह आहे. मग अशी ॲनोडला PB घेतला, आता ॲनोडला PbO2 घेतला. आता कॅथोड. मग अशी कॅथोडला कोण होता बोला PbO2 होता. आता कॅथोडला कोण असेल बोला PB असेल. आता कॅथोडला काय बोला PB. मग अशी मग आता ही रिॲक्शन कशी असेल बोला PbSO4 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. इट गिव्स आपल्याला काय मिळतं बोला PB प्लस SO42 मायनस. सिम्पल, साधा बा. मगाची जी ॲनोडची होती ती आता कॅथोडची, मगाची कॅथोडची होती ती आता ॲनोडची, पण त्या उलट्या रिॲक्शन असतील. आणि मग या दोघांची आपण बेरीज केली तर नेट रिॲक्शन आपल्याला मिळते. ती मगाची जी रिॲक्शन तिची काय बोला उलटी रिॲक्शन. मगाची रिॲक्शन काय होती बोला PB प्लस PbO2 प्लस ट्वाइस H2SO4. इट गिव्स काय बोला ट्वाइस PbSO4 प्लस काय बोला H2 ट्वाइस H2. म्हणजे मगाशी सल्फ्युरिक ॲसिडचं रूपांतर पाण्यामध्ये झालंय, आता उलट पाण्यापासून ते काय येईल बोला ती सल्फ्युरिक ॲसिड होणार आहे. मग आता जी रिॲक्शन असेल कशी असेल बघा. ट्वाइस PbSO4 अधिक H2O ट्वाइस H2O ट्वाइस PbSO4 अधिक ट्वाइस H2O. इट गिव्स आपल्याला काय मिळतं बोला PbO2 प्लस काय येतं बोला आपल्याला ट्वाइस H2SO4 अधिक का बोला PB. पुन्हा बघा आता रिॲक्शन असेल बघा ट्वाइस PbSO4 अधिक काय येतं बोला ट्वाइस H2O. इट गिव्स काय मिळतं आपल्याला PB प्लस PbO2 प्लस काय मिळतं आपल्याला बोला ट्वाइस H2SO4. ही झाली चार्जिंगची रिॲक्शन. हा पार्ट काय झाला बोला चार्जिंगचा रिॲक्शन. पुन्हा बघा रिॲक्शन त्याच, फक्त ॲनोडची रिॲक्शन मगाची होती ते कॅथोडला ती पण उलट लिहायची, आणि कॅथोडची रिॲक्शन ॲनोडला ती उलट लिहायची. हा झाला चार्जिंगचा पार्ट. हा झाला काय बोला चार्जिंगचा पार्ट. आणि याच्यामध्ये काय बोला सल्फ्युरिक ॲसिड मिळतं आणि म्हणून काय बोला ती बॅटरी काय होते बोला चार्ज होते. सल्फ्युरिक ॲसिड मिळतं म्हणून ती काय असते बोला बॅटरी काय होते बोला चार्ज होते. आता याचं करणार ॲप्लिकेशन ऑफ लेड ॲक्युमुलेटर. आता लेड ॲक्युमुलेटर बॅट काय बोला इट इज हा डायरेक्ट सोर्स ऑफ काय बोला करंट, सोर्स ऑफ डायरेक्ट करंट आहे. म्हणून आपण ज्या ठिकाणी आपल्याला हवं त्या ठिकाणी आपण यूज करू शकतो. सोर्स ऑफ करंट म्हणून आपण यूज करू शकतो. याच्यामध्ये 12 व्होल्ट लेड स्टोरेज बॅटरी कन्स्ट्रक्टेड बाय कनेक्टिंग 6 2 व्होल्ट सेल इन सिरीज. 6 2 व्होल्टचे सेल घेतले आणि ते सिरीजमध्ये जोडली तर 12 व्होल्टची बॅटरी होते. ती जनरली आपण इन्व्हर्टरमध्ये यूज करतो किंवा ऑटोमोबाईल्समध्ये आपण यूज करतो. 2 व्होल्टचे 6 सेल आपण सिरीजमध्ये जोडले तर 12 व्होल्टची बॅटरी होते. इथं आपला कुठला पार्ट झालेला आहे, इथं पार्ट आपला लेड ॲक्युम्युलेटर हा पार्ट झालेला आहे. पुन्हा नीट शांत लेड ॲक्युम्युलेटर. पहिलं इट ॲक्ट्स ॲज गॅल्व्हॅनिक ॲज वेल ॲज इलेक्ट्रोलायटिक. कन्स्ट्रक्शन घेतलं बोला झिंक, आपण घेतलं बोला लेडवर स्पॉन्जिलेटचा मारा, ॲनोड निगेटिव्ह. लेडवर PbO2 कॅथोड पॉझिटिव्ह. अल्टरनेटली प्लेस डीप इन सल्फ्युरिक ॲसिड सोल्युशन 38% अँड 1.2 काय बोला त्याची इथे आपण स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किंवा डेन्सिटी. रिॲक्शन आली बोला PB. सेल रिप्रेझेंट कसं केलं बोला PbSO4 H2SO4 PbSO4 PbO2 आणि काय घेतलं बोला आपण त्या ठिकाणी PbO2 नंतर काय घेतलं बोला आपण त्या ठिकाणी PB. नंतर आपण काय घेतलं बोला याच्या रिॲक्शन सिम्पल ॲनोडची रिॲक्शन. PB गिव्स PB2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स. PB2 प्लस SO42 मायनस इट गिव्स काय बोला PbSO4. मग पहिली रिॲक्शन आली PB अधिक काय घेतलं बोला आपण SO42 मायनस इट गिव्स काय बोला PbSO4 अधिक काय घेतलं बोला 2 इलेक्ट्रॉन्स. आता कॅथोडची रिॲक्शन कॅथोडला कोण आहे बोला PbO2 तो 2 इलेक्ट्रॉन घेणार 4 प्लस घेणार आपल्याला मिळणार आहे काय बोला PB2 प्लस अधिक काय बोला ट्वाइस H2O. याच्यानंतर काय बोला PB2 प्लस काय बोला 2 इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करणार. मग 2 इलेक्ट्रॉनला ॲक्सेप्ट केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काय मिळतं बोला आणि काय बोला 4Hला ॲक्सेप्ट करणार. मग मिळतं आपल्याला PB2 प्लस अधिक काय मिळतं बोला ट्वाइस H2O आणि PB2 प्लस अधिक SO42 मायनस इट गिव्स आपल्याला मिळतं PbSO4 आणि दोघांचं कंबाईन करून मिळतं आपल्याला PbO2 अधिक 4H प्लस अधिक काय बोला SO42 मायनस अधिक 2 इलेक्ट्रॉन इट गिव्स काय बोला PbSO4 अधिक काय मिळतं बोला आपल्याला त्या ठिकाणी मिळतं आपल्याला ट्वाइस H2O. आता फक्त ते जोडलं आपण दोन्ही रिॲक्शन केलं नेट ॲनोडिक नेट कॅथोडिक मग मिळतं PB अधिक PbO2 अधिक ट्वाइस H2SO4
इट गिव्स क्या बोला ट्वाइस PbSO4 अधिक का बोला ट्वाइस H2O. मग ऍसिड इज कन्वर्टेड इनटू काय बोला वॉटर. ऍसिडचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत जातं, बॅटरी डिस्चार्ज होत जाते. मग बॅटरी व्होल्टेज किती आहे बोला 2 व्होल्ट आहे, पण 1.8 व्होल्टवर आल्यावर त्याला आपल्याला रिचार्ज करावी लागते. आणि रिचार्ज करण्यासाठी 2 व्होल्टपेक्षा जास्त बॅटरी असली पाहिजे, सेल असला पाहिजे. याच्यानंतर रिॲक्शन. आता रिचार्जच्या रिॲक्शन त्याच रिॲक्शन फक्त उलट्या, म्हणजे ॲनोडपाशी रिॲक्शन कॅथोडची उलटी रिॲक्शन आणि कॅथोडपाशी रिॲक्शन ॲनोडची उलटी रिॲक्शन. ॲनोडमध्ये कॅथोडची रिव्हर्स रिॲक्शन आणि कॅथोडमध्ये ॲनोडची रिव्हर्स रिॲक्शन, आणि दोन्ही मिळून आपल्याला ते नंतर आपल्याला बेरीज करतो आणि ती रिॲक्शन इथे आपल्याला रिचार्जिंगची रिॲक्शन येणार आहे. इथं आपण हा पॉईंट घेतलेला आहे. लेड स्टोरेज बॅटरी पुन्हा एकदा नीट 2दा-3दा ऐका, बरोबर तुम्हाला नीट कळेल तो. इथं आपण थांबणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल. आता आपण थांबूया, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. आपले रोज व्हिडिओ येणार आहे, रोजचा व्हिडिओ रोज करत चला. बघता बघता 33 व्हिडिओ आपले झालेले आहेत. आता जे आहे ते पुन्हा नीट अभ्यास करायचा. इथं मी थांबतो, उद्या पुन्हा आपण भेटू.